आपण स्टार्ट करू. ओके, एक सेकंड. येस, स्टार्ट. पाहिलंय का नाही पाहिलं लास्ट लेक्चर? बोला. राईट. येस, कंडिशनल स्टेटमेंट. राईट राईट. ओके, एवढंच पाहिलं ना आपण. ओके, तर डिलिमिटर क्लिअर आहे का सगळ्यांना? एकदा मी एक्सप्लेन करेल, कारण जी नाईटची बॅच होती तिकडे मला अर्धा तास गेला डिलिमिटर समजायला. म्हणून जे स्किप वाला फीचर आहे ते क्लिअर आहे ना? का एकदा परत रिवाइज करू डिलिमिटर? दिसते? ओके, तर आपण डिलिमिटर्स एकदा बघू, शॉर्टली रिवाइज करू एक 5-10 मिनिट्स मध्ये. अँड माझा अजेंडा हा आहे की आज पॉवर क्वेरी आपण संपू. तर थोडंसं जर एक्सटेंड झालं तर संपून टाकू. राईट. ओके, तर ते अटेंडन्सचं वाचतो. ठीक आहे. हे बघा, हा तुमचा ईमेल ऍड्रेस कॉलम आहे. राईट. तर माझी फर्स्ट रिक्वायरमेंट अशी होती की एक काम करू, आपण ईमेल ऍड्रेसवर पाहिले. राईट. किंवा एक सिंगल बघू आणि स्किपिंगचा अजून एक आपल्याकडे कॉलम आहे त्याच्यावर बघू, म्हणजे थोडंसं अजून प्रॅक्टिस होईल. ठीक आहे. सो दिस इज ईमेल ऍड्रेस अँड आय वॉन्ट टू एक्सट्रॅक्ट दिस जॉन अँड 24. म्हणजे दिस इज द युजर नेम और द एम्प्लॉई नेम अँड एम्प्लॉई आयडी. राईट. सो व्हॉट डज डिलिमिटर मीन्स? एक काहीतरी सिम्बल आहे त्याच्या बेसिसवर तुम्ही सेपरेट करताय काही गोष्टी विद इन दॅट कॉलम. राईट. मला न्यू कॉलम मध्ये पाहिजे, आय विल गो इन ऍड कॉलम. इथे एक्स्ट्रॅक्ट आहे बघा. ठीक आहे. डिलिमिटरचे सगळे ऑप्शन्स आपण एक्स्ट्रॅक्ट मधून करतो. आपण फॉर्मॅट पण पाहिलं होता लास्ट. सो एक्स्ट्रॅक्ट मध्ये गेलो मी म्हटलो टेक्स्ट बिफोर डिलिमिटर. ठीक आहे. सो आता तो मला विचारेल व्हॉट इज द डिलिमिटर, म्हणजे कोणत्या बेसिसवर तुम्हाला म्हणजे टेक्स्ट पाहिजे. फाईलचे @ इन दिस केस. ठीक आहे. आणि मी म्हणणार ओके. सो आय विल गेट अ कॉलम इन विच युजर नेम अँड युजर आयडी हे भेटलं. टेक्स्ट बिफोर समजलं? ओके. राईट. सो दिस इज टेक्स्ट बिफोर डिलिमिटर. नेक्स्ट टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर. ॲज इन माझी रिक्वायरमेंट जसं मी तुम्हाला सांगितलं, मला पाहिजे ॲडव्हेंचर वर्क्स. ठीक आहे, आपण बघू पूर्ण पाहिजे, @ नंतरचं पाहिजे. तर मी काय करणार, टेक्स्ट एक्स्ट्रॅक्ट ऍड कॉलम मधून आय से टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर. राईट. अँड मी म्हणणार @ अँड आय से ओके. ठीक आहे, समजलं? टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर हे दोन बेसिक. थर्ड थिंग, मला ना आता फक्त ॲडव्हेंचर -वर्क्स पाहिजे, फक्त तेवढं पाहिजे. आता मी काय करणार, एक तिसरं ऑप्शन आहे आपल्यामध्ये, एक्स्ट्रॅक्ट. आय से टेक्स्ट बिटवीन डिलिमिटर्स. राईट. आता बघा, what is the start delimiter? @ and @ which is the end delimiter? Dot. I'll say dot. आणि मी म्हणणार ओके. त्या दोन डिलिमिटर मधलं. तर दिस इज टेक्स्ट बिटवीन. आता अगेन आपण काल हे पण डिस्कस केलं होतं की मला हा हायफन नकोय, मला त्याच्यामध्ये स्पेस पाहिजे.
तर मी काय करणार, इथे आता मला ट्रान्सफॉर्म करायचंय करंट कॉलमला, म्हणून मी जाणार ट्रान्सफॉर्म मध्ये. आय से राईट रिप्लेस व्हॅल्यूज. तर इथे मी रिप्लेस व्हॅल्यूज मध्ये जाणार. ठीक आहे. आणि व्हॅल्यू टू फाइंड मला काय रिप्लेस करायचं इथे, हायफिन, राईट. सो आय एंटर हायफिन and what do I want to replace with is space. So मी इथे स्पेस देणार. आय से ओके. स्पेस आला. समजलं रिप्लेस कसे करायचे व्हॅल्यूज, तुम्हाला दोघांना समजलं ना? ठीक आहे ना. आता एक कॉन्सेप्ट येतो स्किपिंगचा. मी हे याच्यासाठी डिस्कस करतोय, मे बी रिपीट झालंय, बट नाईटच्या लेक्चरमध्ये मला 30-40 मिनिट गेले हे समजवायला. त्यांना समजलं नव्हतं. सो इट्स ओके. जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण घेऊ. तर हा प्रोडक्ट टेबल आहे आणि मी राईट लेफ्ट दोन्ही घेणार. ठीक आहे, म्हणजे क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. आता मला काय पाहिजे माहितीये का, माझी रिक्वायरमेंट ही आहे, वेल वेंटेड पासून मला सगळं पाहिजे. कसं एक्स्ट्रॅक्ट करणार? ओके, ऍड कॉलम. ठीक आहे, मला वेल वेंटेड पासून सगळं पाहिजे. ठीक आहे, ऑन द राईट हँड साइड. सो आय गो इन टू ऍड कॉलम. नेक्स्ट एक्स्ट्रॅक्ट. आय गो इन टू टेक्स्ट आफ्टर, राईट. मी म्हणणार टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर. दिस इज कोणता डिलिमिटर आहे इथे, कॉमा, राईट. ओके, ठीक आहे. ऍडव्हान्स मध्ये, ओके, ऍडव्हान्स मध्ये आता गरज नाहीये, राईट. तर मी इथे ओके म्हणणार. आय से ओके. आय गेट वेल वेंटेड. ठीक आहे, राईट. आता येस, ऑनलाईन पण समजतंय ना काय चालू आहे? येस. ओके. आता मी म्हटलो ठीक आहे, टेक्स्ट बिफोर डिलिमिटर आपण नाही घेत कारण रिपिटेटिव्ह होऊन जाईल. मला मेन कॉन्सेप्ट इथे घ्यायचा स्किपिंगचा. आता मला पाहिजे लाईट वेट आणि स्नॅप ऑन वाईज. ठीक आहे, समजलं मला काय पाहिजे सगळ्यांना? आहे ना सोबत? दिसत नाहीये. तुम्ही थोडस राईटला शिफ्ट होता का? त्यामुळे सगळे स्टुडंट दिसायला पाहिजे. राईट, ओके. ठीक आहे, तो माझी आता रिक्वायरमेंट ही आहे, लाईट वेट कॉमा स्नॅप ऑन वायझर, हे मला पाहिजे, राईट. आता मी काय करतो, ठीक म्हणजे टेक्स्ट आफ्टर डिलिमिटरच म्हणणार. लक्ष द्या बरं का, दिस इज इम्पॉर्टंट. मी म्हणणार डिलिमिटर आहे कॉमा, राईट. आता इथे जर मी कॉमा केला तर मला परत वेल वेंटेड पासून भेटणार. ठीक आहे, हे लॉजिक समजलं. तर मी काय करणार, इथे ऍडव्हान्स्ड ऑप्शन मध्ये जाणार आणि दिस इज फ्रॉम द स्टार्ट ऑफ द इनपुट आणि फ्रॉम एंड ऑफ द इनपुट. म्हणजे फ्रॉम स्टार्ट ऑफ द इनपुट ऍज इन लेफ्ट पासून तो रीड करायला चालू करणार आणि मी इथे फ्रॉम एंड ऑफ द इनपुट म्हटलं तर राईट पासून करणार. दोन्ही ऑप्शन्स आपण बघणार आहोत. आणि आता बघा, नंबर ऑफ डिलिमिटर्स टू स्किप ऍज इन इथे जर मी स्किप केला फर्स्ट कॉमा आणि मी म्हटलो सेकंड कॉमा नंतर मला पाहिजे, तर मी किती डिलिमिटर स्किप करणार? 1. ठीक आहे, आय से 1 आणि मी म्हणणार ओके. आलं? येस, समजतंय ना? ठीक आहे, आता आपण बॅक साईडने जाऊ कारण दोन्ही साईड इम्पॉर्टंट आहे. मी परत आलो इथे. आय से एक्स्ट्रॅक्ट. आता कुठे टेक्स्ट बिफोर, लेट्स से काय टेक्स्ट बिफोर डिलिमिटर. डिलिमिटर आहे आपला कॉमा. मला काय पाहिजे माहितीये का, पहिले लक्षात द्या मला काय तेच पाहिजे, लाईट वेट आणि स्नॅप ऑन वाईज. आपण करू अगेन, जोपर्यंत एरर नाही तोपर्यंत समजणार नाही. आता नाव आय एम गोइंग फ्रॉम राईट टू लेफ्ट. ठीक आहे, म्हणून फ्रॉम एंड ऑफ द इनपुट. आता तुम्ही काय म्हणताय? येस, सांगा किती स्किप करायचे आहेत? 1, राईट. आता बघा, तुम्ही जे सांगितलं टेक्स्ट बिफोर डिलिमिटर, राईट, आपण राईटनी करतोय म्हणजे स्नॅप ऑनच्या आधीचा जो कॉलम आहे, कॉमा आहे ना, तो स्किप होणार आणि त्याच्यानंतर जो कॉमा आहे
तिथून टेक्स्ट बिफोर म्हणजे युनिव्हर्सल फिट पासून वेल वेंटेड पर्यंत. बघा आता येत आहे. थोडीशी प्रॅक्टिसची जरूरत आहे ना. आलं पण मला हे नव्हतं पाहिजे. आलं ना. आय मीन ते नाही आलंय जे आउटपुट पाहिजे, पण दुसरं काहीतरी आउटपुट आहे. आता बघा सिम्पल लॉजिक आहे, काही नाही. मला पाहिजे अगेन लाईट वेट अँड स्नॅप ऑन वाईज ना. सो दिस इज मी या कॉमाच्या बेसिसवर करतो. सर टेक्स्ट आफ्टरच येणार आहे, बिफोर नाही. कसं सांगतो मी. इथे गेलो टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर. आय से डिलिमिटर इज कॉमा advanced options from end of the input. ठीक आहे. आता बघा राईट साईडने आपण स्टार्ट करतोय. ठीक आहे, म्हणजे वायझर पासून गेला तो. मी म्हंटलो एक स्किप कर. ओके, एक स्किप केला. आता दुसऱ्या याच्यापासून मी करणार, म्हणजे इथून टेक्स्ट आफ्टर. राईट, समजते ना. थोडं 2 दिवसाचा गॅप बसलाय. मी हे साइड बाय साइड का दाखवलं. दिस इज लेफ्ट साइड अँड दिस इज राईट साइड. म्हणजे फ्रॉम आपण हे वाला लेफ्ट पासून केलं ना, फ्रॉम स्टार्ट ऑफ द इनपुट. हे राईट मधून. आता सेमच आउटपुट पाहिजे, पण लेफ्टनी सेम कसं पाहिजे, राईटनी सेम कसं पाहिजे, तसं नाही समजलं का? नाही ओके. दोन्ही मेथड याच्यासाठी ट्राय करायचं की हे बघा, पायथन मध्ये पण इंडेक्सिंग असतं, स्लायसिंग असतं, पण एक पॉझिटिव्ह स्लायसिंग असतं आणि एक नेगेटिव्ह असतं. तर दोन्ही मेथड तुम्हाला माहिती पाहिजे ना. दिस इज जस्ट फॉर अंडरस्टँडिंग. असं नाही की तुम्ही कुठे कंपनीमध्ये डिलिमिटर युज करून, म्हणजे करेल कुठेतरी, पण राईटनी पण करताय लेफ्टनी पण करताय. पण हा कॉन्सेप्ट फक्त अंडरस्टँड होण्यासाठी घेतो मी. आपण 2 स्किप करून बघू काय होतं. ठीक आहे, मी म्हटलो एक्स्ट्रॅक्ट. आय से टेक्स्ट. ठीक आहे, पहिली रिक्वायरमेंट काय, मला काय पाहिजे. मला पाहिजे स्नॅप ऑन वायझर फक्त. ठीक आहे, अंडरस्टूड. तर मी काय करणार आता, या कॉमा नंतर पाहिजे, मी लेफ्टनी जातो बरं का. सो व्हॉट आय हॅव टू स्किप, 1 कॉमा 2 कॉमा. तर 2 डिलिमिटर स्किप करावं लागतं. लेट्स सी हाऊ. आय से एक्स्ट्रॅक्ट. मी म्हणणार टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर, कारण त्या कॉमाच्या नंतरचं पाहिजे. ठीक आहे, मी डिलिमिटर सिलेक्ट करणार, कॉमा, राईट, ऍडव्हान्स्ड ऑप्शन. सिम्पल आहे, फ्रॉम स्टार्ट ऑफ द इनपुट. म्हणजे मला स्नॅप ऑन वायझर पाहिजे, इथे लक्ष. ठीक आहे, आता मला किती स्किप करायला सांगेल. तो लेफ्ट पासून गेला, फर्स्ट कॉमाला अडकला, त्याला म्हटलं हा स्किप कर. राईट, मग तो म्हटला ठीक आहे, फर्स्ट झालं स्किप. सेकंड स्किप कर. राईट, मग आता तो आला थर्ड. तर थर्ड स्किप नाही करायचंय मला, म्हणून मी स्किप किती केलंय, 2. तर मी म्हणणार 2 आणि मी ओके म्हणणार. आल्या बरोबर आउटपुट. आता ते राईट साईडचं जे आहे ना, सेम आउटपुट येते का चेक करा. मी याच्यासाठी दाखवतोय. अगेन एक्स्ट्रॅक्ट टेक्स्ट आफ्टरच येणार, आफ्टर डिलिमिटर. आणि मला अगेन काय पाहिजे, स्नॅप ऑन वाईज. तर आता मी काय करणार इथे, कॉमा फक्त, आणि मी म्हणणार ओके. नाही आला सेम का, एंडचं सिलेक्टच नाही केलं ना. ते बघा, तर हे सिलेक्ट नाही ना केले. इथे हा जो सेटिंग्सचा आहे ना आयकन, याच्यामध्ये जायचं, इथे ऍडव्हान्स्ड ऑप्शन जायचं, आणि इथे फ्रॉम स्टार्टच्या जागी मी फ्रॉम एंड करणार आता, म्हणजे राईट साईडने तो जाईल. आणि मी म्हणणार ओके. येत आहे का सेम आउटपुट. ठीक आहे, समजलं का, राईट आणि लेफ्ट दोन्ही कडून. कोणाला काही डाऊट येस. विचारा, कारण काय माहितीये का, नाईट बॅचला डाऊट होता. जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण घेऊ शकतो.
ठीक आहे ना. बघ, मी फर्स्ट लेक्चरला सांगितलंय तुम्हाला की तुम्ही फीस पे केली आहे तर असं वरच्यावर शिकून नका घेऊ. ठीक आहे, प्रॉपर शिकून घ्या. काही समजलं नाही सर ते दोनचं स्किपचं नाही समजलं ना. राईट साईड ना. ऑनलाईन स्टुडंट्स तुम्हाला समजतंय ना. सर येस. sir, yesterday which all tables you had taken? Just a minute, just a minute. I'll have to increase. Yeah. Yes, yes. Yes, sir. I was asking the which all tables you had taken yesterday. Which all? Tables like all the So we files took which all you customer lookup, imported. uh, as in on which tables have I done transformation, right? Right, which all files you imported. So basically, I imported all the files in not last, but last to last lecture. But in the last lecture, we did transformations on customer lookup and product. So majorly on these two tables. Okay, so I have completed only till customer lookup till text before delimiter. Okay. Yeah, so we are actually revising delimiter for that only. So there are students who have understood and there are students who have not understood. So just for a revision. So have you Okay, sir. understood what I've explained right now? Yes, sir. I understood the delimiter concept. Yeah, okay. So is it clear now? Skipping the delimiters and all from left to right? Yes, sir. Okay. So let's see from right, student has a doubt. Okay. So my requirement is again snap-on visor from right side. और असं समजा वेल वेंटेड पासून मला पाहिजे किंवा युनिव्हर्सल फिट पूर्णच पाहिजे मला पण राईट साईडनी पाहिजे. ठीक आहे, मी कसं करणार एक्स्ट्रॅक्ट. ठीक आहे, आता कोण सांगू शकतं टेक्स्ट आफ्टर राईट. मी इथे डिलिमिटर देणार कॉमा. आता इथे कोणी मला सांगू शकतं फ्रॉम फ्रॉम एंड राईट. नंबर ऑफ डिलिमिटर्स टू स्किप. पूर्ण पाहिजे. विल ट्राय. दोन करू फायनल आन्सर. लेट्स सी. सगळं युनिव्हर्सल पासून पाहिजे मला फ्रॉम लास्ट. बघू काय तर. चालेल. तुम्ही म्हटले दोन राईट. सो बेसिकली इथून आपण राईट पासून स्टार्ट करतो. तुम्ही म्हटले स्किप टू. आय स्किप दिस, आय स्किप दिस वन. पण आता इथे आलाय बेसिकली तुम्ही तीन सांगायचे नॉट दोन. बघू आपण हे बघा. जर इथे मी तीन केला ना आणि मी म्हणणार ओके, आलं सगळं समजलं ना. ठीक आहे ना, चुकलं तर काय इश्यू नाही. समजलं डिलिमिटरचा कॉन्सेप्ट नाही. नाही सांग म्हणजे आता जे सांगितलं ते राईट. हे बघा मी काय केलं याच्यासाठी राईट लेफ्ट हे करतोय आज सच यूज नाही बट कॉन्सेप्ट सगळे मला असं वाटतं सगळे कॉन्सेप्ट माहिती. मग मला मला काय म्हणायचं आहे एक आउटपुट आहे त्याचे दोन वेज आहेत फ्रॉम लेफ्ट आणि फ्रॉम राईट राईट. तर मी याच्यासाठी तुम्हाला दाखवतोय की लेफ्ट पासून तुम्हाला समजलं पण राईट पासून पण एक वे ज्याच्याने सेम आउटपुट. डझंट डिपेंड. आता मी मॅनेजर आहे मी तुम्हाला थोडी राईट वर यूज करा लेफ्ट. मी फक्त सांगणार की एक्स्ट्रॅक्ट करा. हा पण फक्त तुमच्या माहितीसाठी माहिती पाहिजे तुम्ही तिकडे कन्फ्युज नाही व्हायला. हो हो ऍट दी एंड मला आउटपुट पाहिजे ना. काय म्हणताय. बरोबर बरोबर.
हा हा हा. आता ऍक्च्युली मी हे का घेतलं माहितीये का, ह्याचा ऍक्च्युअल युसेज होता ईमेल ऍड्रेस कॉलम मध्ये. डोमेन नेम पाहिजे किंवा युजर आयडी पाहिजे, याच्यामध्ये मी हा कॉलम याच्यासाठी घेतला की इथे तुमची प्रॅक्टिस होणार किंवा तुम्ही जेव्हा पण करताल ते, म्हणून. आता हा, तुम्हाला डाऊट होता रे, लास्ट आहे. हे बघ, मी काय केलं, मला सगळं पाहिजे पण मला राईट हँड साईडने करायचं. मग मी कशामध्ये गेलो, इथेच एडिट करू का, थांबा रिमूव्ह करू. तर मी परत ऍड कॉलम मधून गेलो एक्स्ट्रॅक्ट मध्ये. आय से टेक्स्ट आफ्टर च्या बिफोर, आफ्टर टेक्स्ट आफ्टर डिलिमिटर. इथे मी म्हटलो कॉमा, राईट, ऍडव्हान्स्ड ऑप्शन मध्ये. आता ऍडव्हान्स्ड ऑप्शन करायच्या आधी पहिला चेक करायचं. हा, मी म्हणे फ्रॉम एंड ऑफ द इनपुट, राईट, म्हणजे राईट हँड साईडने जायचं. असे एंड ऑफ द इनपुट, नंबर ऑफ डिलिमिटर्स टू स्किप. हे बघा, इथून स्टार्ट होतोय तो फुल स्टॉप पासून. फर्स्ट आला, मी म्हटलो हे स्किप कर. ओके, सेकंड स्किप, थर्ड आय से स्किप. आणि आता इथे डिलिमिटरच नाही, जर थर्ड स्किप केला तर तो इथपर्यंत आला, मग त्याला पूर्ण टेक्स्टच कॉपी करावा लागेल, राईट. हा का, आता एक काम करा, तुम्ही मला सांगा कोणतं एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो कसं. सॉरी, मी 0 सिलेक्ट केलं होतं. दिस वुड बी 3, राईट. मी 3 म्हटलो आणि मी ओके म्हणालो, तुम्हाला अगेन तो भेटतोय. ठीक आहे, नाही समजलं ना, आफ्टर लेक्चर आपण करते, काय इशू नाही. ठीक आहे, तर ऑलमोस्ट समजलंय ना म्हणजे कॉन्सेप्ट. ठीक आहे, सो दिस इज डिलिमिटरचा कॉन्सेप्ट. आपण डिरेक्टली नेक्स्ट याच्यावर जाऊ. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर, तुमच्या दोघांना क्लिअर आहे, समजलं ना डिलिमिटर सगळ्यांना, तुम्हाला सर्वांना. टेक्स्ट बिटवीन सिम्पल आहे, बघा. ओके, याच्यामध्ये करायचं का टेक्स्ट बिटवीन. बघा, थोडंसं कॉम्प्लेक्स जाईल हे टेक्स्ट बिटवीन, बट लेट्स अंडरस्टँड. ठीक आहे, तुम्ही सांगा काय पाहिजे, कोणतं कीवर्ड पाहिजे. वेल वेंटेड, राईट. आता मी स्टार्ट डिलिमिटर एंड लिमिटर सेमच येणार आहे, राईट. इथे पण कॉमा टाकला, इथे पण कॉमा टाकला, पण आता मी स्टार्ट ऑफ द इनपुट ऍज इन मी लेफ्ट पासून चाललोय. आता लेफ्ट पासून जर चाललोय तर वेल वेंटेड पासून पाहिजे, राईट. मला इथे कुठे स्किप करायचेत का, नाही, बरोबर, कारण फर्स्टच कॉमावर, कॉमा पासून आहे, तर आय से 0. ओके, आता पण मला राईट पासून पण आहे बघा इकडे, स्कॅन फॉर दी एंड डिलिमिटर. आता इथे काय आहे, फ्रॉम स्टार्ट डिलिमिटर टुवर्ड्स दी एंड, म्हणजे काय. हा, इथे ठीक आहे, ठीक आहे, तर फ्रॉम कुठे गेला, हा, स्कॅन फॉर दी एंड डिलिमिटर, फ्रॉम स्टार्ट डिलिमिटर टुवर्ड्स दी एंड, म्हणजे जो स्टार्टिंगचा डिलिमिटर आहे तिथून एंड पासून बघायचा. तर मला किती स्किप करायचे, 2. आय 2, ट्राय करून बघायचं हे, म्हणजे फायनल. ओके, ऍक्च्युली तिकडे पण 0 होता, सांगतो कसं. कारण थोडस ना अटेंटिव्ह वाचण्याच्या याच्यामध्ये काल तुम्हाला सांगतो. ठीक आहे, सगळे सोबत
फर्स्ट कॉमा लावला, एंड कॉमा लावला, डिलिमिटर बिटवीन पाहिजे. फ्रॉम स्टार्ट ऑफ द इनपुट ॲज इन फ्रॉम लेफ्ट. नंबर ऑफ डिलिमिटर्स टू स्किप आय से 0. म्हणजे इथे इथे बघा काय म्हणताय, फ्रॉम स्टार्ट ऑफ द डिलिमिटर टुवर्ड्स एंड, म्हणजे या डिलिमिटर पासून युनिव्हर्सल फिटच्या. आणि आपण इथे इथे टाकलेत ना कॉमा. जर कॉमाच टाकलं तर बिटवीन म्हणजे काय, कुठून तरी स्टार्ट होत आहे. ठीक आहे, कुठून तरी स्टार्ट होत आहे ना, तर आपण आधीच तो जो कॉमा आहे ना वेलवेंटेडचा, तो आधीच दिला आपण, तो तिकडून तो स्टार्ट करणार. नाही समजलं, जर टेक्स्ट बिफोर आफ्टर असतं ना तर तो सुरुवात किंवा एंड पासून स्टार्ट होत होता. पण याच्यामध्ये कसं आहे, मी पहिलेच म्हटलं बघा, स्टार्ट डिलिमिटर कॉमा, म्हणजे तो फर्स्ट कॉमाला गेलाय. तो फर्स्ट कॉमाला गेलाय राईट. आता त्याला वेल वेंटेडच पाहिजे तुम्हाला. तर वेल वेंटेड पर्यंत अजून कुठे मध्ये आहे का डिलिमिटर, कुठे कॉमा आहे, नाहीये राईट. तर मी म्हणून इथे जर मी 0 केलं ना आणि मी ओके म्हणालो, बघा येत आहे, आलं, समजलं ना. थोडस कॉम्प्लेक्स आहे, पण जोपर्यंत तुम्ही प्रत्येक परम्युटेशन कॉम्बिनेशन नाही करणार तोपर्यंत मग ते डाऊट्स थोडेसे राहतील. आणि इट इज फाईन, म्हणजे 80-90% तरी क्लिअर झालंय का, इफ नॉट 100%, राईट. ठीक आहे, ठीक आहे, आपण पुढे जाऊ, कारण याच्यामध्ये थोडा जास्तच टाइम जातोय. बट नो इश्यूज, डिलीट करतो. मला एक कॉन्सेप्ट घ्यायचा होता, बट बिफोर दॅट आता युनिक आहे, त्याच्यामध्ये युनिक नाही. अटेंडन्स फिरती आहे ना, चालेल. अच्छा, कोणता कॉलम आहे का ज्याच्यामध्ये रिपिटेटिव्ह आहे, ऍज इन हे जर कसे प्रायमरी की आहेत तसं मला ग्रुप बायचा कॉन्सेप्ट घ्यायचा आहे. कॉलम लक्षात नाही. नेम नेम वर ग्रुप बाय केला, खूप जास्त ग्रुप बाय. हा, एक सेकंड, आपण याच्यावर ट्राय करू. ठीक आहे, हा हे आपला रिटर्न टेबल. आता याच्यामध्ये बघा, इथे 114 डिस्टिंक्ट आहे आणि 23 युनिक आहे, म्हणजे रिपिटेटिव्ह आहे प्रोडक्ट कीज, राईट. मला काय तुम्हाला सांगायचं आहे, ग्रुप बाय, इथे मी ग्रुप बाय केला म्हणजे ग्रुप ग्रुप बाय म्हणजे ग्रुपिंगचा एक सिम्पल कॉन्सेप्ट आहे की नंबर ऑफ, आता फॉर एक्झाम्पल समजा इथे मी फिल्टर लावला, ठीक आहे, आणि 214 हा रिटर्न्स डेटा आहे. तर प्रोडक्ट की म्हणजे जो पण 214चा प्रोडक्ट आहे, ठीक आहे, तो एवढे रिपीट झालेत, म्हणजे एवढे रिटर्न झालेत प्रोडक्ट, किती, अराउंड 70 टाइम्स दे हॅव बीन रिटर्न, राईट. आता मला काय करायचं इथे, इथपर्यंत समजलं डेटा काय आहे, मला ग्रुप करायचे. मी इथे ग्रुप म्हटलो, ग्रुप बाय, इथे ऑटोमॅटिकली आले, ठीक आहे, प्रोडक्ट की, पण तुम्ही सिलेक्ट करू शकता कशावर करायचं. मी म्हटलो प्रोडक्ट की, ठीक आहे, न्यू नेम जाऊ दे, ऑपरेशन काय करायचंय, मी म्हटलो सम करायचंय का. अगेन रिक्वायरमेंट काय समजून घ्या, की जे पण प्रोडक्ट कीज आहेत म्हणजे त्या प्रोडक्टचे वेगवेगळे आहेत. समजा 214 इज हेल्मेट, तर मला हे समजायचं कोणता प्रोडक्ट सगळ्यात जास्त काय म्हणतात ऍज इन रिटर्न झाला, रिटर्न डेटा आहे. सो आय से काउंट, काउंट म्हणणार मी, सम नाही घेणार, सम करून काय असंच तसं भेटणार आहे, फक्त ते ऍडिशन होईल तसं. तर मी काउंट म्हणणार, मी म्हणणार ओके. हे बघा 312 जो पण आहे प्रोडक्ट की,
तो 8 वेळा काउंट झालाय किंवा 8 कस्टमरनी रिटर्न केलाय असं 310 4. ठीक आहे, हे समजलं? येस. काय म्हणते? हा राईट. येस, ट्राय करू. ऍक्च्युली नाही ना, इथून काउंट करायचं राईट. आता जर मी इथून काउंट रोज केला ना, तर तो काय करेल माहिती आहे, आता टेबलमध्ये किती रोज आहेत ना ते काउंट करेल. बघा इथे मी हे केलं 1809. तो ऍज इन म्हणजे हे काय दाखवतं 1809 माहितीये का? हा, किती रोज आहे. जसं की मी इथे एंटायर डेटा सेटवर केलं आणि ठीक आहे, आपण काय करू, सिम्पल व्ह्यू कॉलम प्रोफाईल. हे बघा काउंट किती आहे या रेकॉर्डचा, 1809. तो देतोय, तो ग्रुप करून नाही देतोय ना. माझी रिक्वायरमेंट काय होती, हा म्हणजे त्या रेकॉर्ड त्या टेबलमध्ये किती टोटल रेकॉर्ड किंवा किती रोज आहेत इन सिम्पल वर्ड्स. ठीक आहे, तर ते काउंट आपण का नाही यूज करत हे समजलं ना. हा रिटर्न. तर अगेन माझं व्हॉट आय मीन टू से, अगेन मी रिवाइज करतो का रिटर्न की आहे. जसे की इथे जर जेव्हा तुम्ही बघताय ना प्रोडक्टवर, तर इथे प्रत्येक प्रोडक्टला की आहे. म्हणजे 214 इज हेल्मेट, राईट, सो ऑन अँड सो फोर्थ. तर माझं रिक्वायरमेंट फक्त ही होती की जसं की मला समजा मॅनेजरने सांगितलं की अकॉर्डिंग टू कोणती सगळ्यात जास्त प्रोडक्ट की आहे, अजून कोणता प्रोडक्टच आहे ना ते, कारण नाव नाही याच्यामध्ये, प्रोडक्टची की आहे, तो सगळ्यात जास्त रिटर्न झाला. दॅट इज माय रिक्वायरमेंट. सो जर मी इथे ग्रुप बाय केलं आणि मी इथे म्हणतो प्रॉडक्ट कीच्या बेसिसवर, कारण याच्यामध्ये आपण प्रॉडक्ट की, आता नंबर असू शकतात राईट. म्हणजे टेरिटरीमध्ये, आता आपला तिकडे टेरिटरीमध्ये डेटा नाहीये म्हणून, पण जर टेरिटरीमध्ये सेल्स वगैरेचा डेटा असता ना, तर मी टेरिटरीच्या बेसिसवर पण केलं असतं सम, की दाखव टोटल व्हॅल्यू किती आहे. म्हणजे समजा युएस मध्ये असेल 100 मिलियन, दुसरीकडे कुठे आहे, तर त्या अकॉर्डिंग पण आपण ग्रुप बाय करू शकतो. समजलं ना. सो यू कॅन ट्राय नेक्स्ट मेथड, दुसऱ्या कोणत्या टेबलमध्ये आपण ग्रुप बाय करू शकतो, पण मी इथे दाखवून देतो. अगेन न्यू कॉलम नेम जाऊ द्या, ते तुम्ही काही लिहा. आणि मी इथे बघ काउंट डिस्टिंक्ट, म्हणजे ऍक्च्युली कोणकोणते रिपीट पण होऊ शकतात, म्हणून मी आता डिस्टिंक्ट म्हणून बघू, चेक करू सेम आहे का डिफरंट आहे, राईट. आय से ओके. अगेन 312 8 डिस्टिंक्ट आहे बघा इकडे, 124 डिस्टिंक्ट युनिक. म्हणून ग्रुप बाय केलं तर आपल्याला रिपीटेटिव्ह व्हॅल्यूज नाही भेटत आहे, कारण तो बाकी किती रिपीट होऊन दे, पण ग्रुप बाय इट विल डू ऑन काय म्हणतात, म्हणजे एक सिंगल प्रोडक्ट वर होईल, म्हणून ते वेगवेगळेच व्हॅल्यूज दिसणार, म्हणून डिस्टिंक्ट युनिक दिसतंय. पण ते जाऊ द्या, महत्वाचं हे बघा, जो पण प्रोडक्ट की आहेत अकॉर्डिंग टू दॅट प्रोडक्ट किती रिटर्न झालेत इन नंबर्स, हे समजलं ना. ठीक आहे, सगळ्यांना क्लिअर, तुम्हाला क्लिअर? क्लिअर, येस. हे डिलीट करतो कारण आपण ट्रान्सफॉर्मेशन केलं. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर ना सर्वांना? ओके. आता ना अगेन माझी रिक्वायरमेंट काय आहे, की हे जे माझे आहेत प्रोडक्ट्स, बेसिकली सॉरी दीज आर कस्टमर्स, राईट. सो दीज कस्टमर्स ची पूर्ण डिटेल आहे याच्यामध्ये, विथ नेम एव्हरीथिंग, बर्थ डेट अँड सो ऑन. तर असं मी काहीतरी व्हिज्युअल करू शकतो, जसं तुम्ही म्हटले आपण रेंज करू शकतो, राईट. तर आपण हे पण करू शकतो की आपण एक एज काढू शकतो प्रत्येक कस्टमरची, अँड अकॉर्डिंगली आपल्या डेटा अकॉर्डिंग आपण त्यांना काय म्हणू शकतो की एज अकॉर्डिंग कोणता एज ब्रॅकेट ग्रुप तुमचं सगळ्यात जास्त सेल होत आहे. का का करतोय, हा, त्या एज ग्रुपवर आपण जास्त हे करू शकतो, म्हणजे हे पण तुम्हाला समजेल की कोणत्या एज ग्रुपमध्ये स्पेंडिंग जास्त आहे, प्लस कुठे फोकस करू शकतो. आता तुम्ही आहे समजा सगळे 20 to 30च्या याच्यामध्ये असेल, तर इथे स्पेंडिंग पण तेवढी असते, जॉब लागलं की बघू नका घ्या डायरेक्ट, तर मग मी तुमच्यावर फोकस करणार ना. रादर दॅन जर समजा 50-60चा माणूस असेल, तो जर विचार करतानाच 5 वेळा विचार करतो बाय करताना, आणि तुम्ही नाही करत आहे, ऍट दी एंड माझा बिझनेस ग्रो व्हायला पाहिजे, तर मी तुमच्यावर फोकस करणार. सो अकॉर्डिंगली रिक्वायरमेंट समजलं आपण का घेतो एज. तर मी काय करणार बघा, त्या बर्थ डेट मध्ये घेतो.
ठीक आहे. हे फक्त माझं ऍज इन DD YYMM मध्ये काय म्हणते नॉर्मल आपला जो असतो बर्थ डेट त्या फॉर्मॅटमध्ये. तर मला काय करायचं आहे ऍड कॉलम कुठे जाणार मी येस डेट राईट एज. आता इथे इश्यू काय येतो बघा. ठीक आहे आता 2 इश्यू झाले. ठीक आहे हे काहीतरी टाइम मध्ये आले म्हणजे हे ऍक्च्युली काय आहे तुम्हाला सांगतो. आता हे 1966 मध्ये आहे ना हा माणूस. तर ह्यांनी कॅल्क्युलेट काय केलंय 1966 पासून हा हा एवढे आर्स कारण हे बघा हा जर आपण इथे गेलो ना ड्युरेशन तर हा कोणत्या ड्युरेशन मध्ये दिस इज लाईक आवर्स मिनिट सेकंड वगैरे. तर हा आतापर्यंत जन्मापासून एवढे आवर्स जिवंत आहे. पण कसं करणार ना याच्यावर दिस इज नॉट पॉसिबल राईट. सगळ्यात आधी आपण काय करणार डेटा टाईप चेंज करणार कारण टाइम मध्ये तुम्ही एज नाही दाखवू शकत. सो व्हॉट आय डू आय सिलेक्ट ओव्हर हिअर आय से डेट. एरर शूट झाला. काय एरर आहे वी कुडंट कन्वर्ट टू डेट म्हणजे पण टोटल इयर्स ठीक आहे आपण टोटल इयर्स करू बघू काय येतं. बर्थ डेट डेट इथे टोटल इयर्सच नाही ना माझ्या याच्यामध्ये. हा पासिंग करायची रिक्वायरमेंटच नाही ना पासिंगची. ठीक आहे आपण ट्राय करू तुम्ही जसं म्हटले टोटल इयर्स राईट टोटल इयर्स. ठीक आहे टोटल इयर्स गुड. आता हे परत मला येतं 58.54 येते नॉट रिक्वायर्ड. मी काय करणार होल नंबर द्या मला होल नंबर्स. हा तर ते एरर का शूट होता समजलं कारण आपण परत टाइमला डेट मध्ये करतोय म्हणून तो एरर शूट होत होता. म्हटले बरोबर आहे. ठीक आहे आता हा 59 आता एज तर समजतंय ना सगळ्यांना. सगळ्यांना समजतंय ना एज मध्ये येतोय. आता इथे एक एज मध्ये आलंय पण मला अजून एक कॉन्सेप्ट घ्यायचा होता इथे. एज राईट मी इथून डिरेक्टली ना होल नंबर सिलेक्ट केला तर एक एज येते म्हणजे हे काय डेज मध्ये एव्हरी वन डेज मध्ये राईट. हा नाही नाही समजलं. Yes. नाही समजलं राईट. हे बघा हा तुमचा होता डे टाइम मध्ये पण डे टाइम मध्ये मी कसं मेजर करणार राईट. तर मला नंबर्स मध्ये पाहिजे ऍट दी एंड तुमचं पण एज विचारलं तर तुम्ही नंबर्स मध्ये सांगणार तुम्ही असं नाही सांगणार की एवढा टाइम मी स्पेंड केला आहे पृथ्वीवर. म्हणजे सिम्पल. तर मी इथे काय करणार डेट टाईप चेंज करणार आणि मी म्हणणार मला होल नंबर पाहिजे आणि युजली आपण होल नंबरच एज सांगतो तर आय से होल नंबर. पण इश्यू बघा काय ते आता हे डेज मध्ये दिलं की तो 1961 पासून 21,370 दिवस आहे. तर त्याचं मी काय करू आता हा घेण्याचा कॉन्सेप्ट आहे. ठीक आहे असंच नाही घेतलंय मी. एक आपण बघा कॉलम फ्रॉम एक्झाम्पल पाहिलं कंडिशनल पाहिलं एक राहिलं होतं कस्टम कॉलम. तर कस्टम तुम्ही कसं युज करू शकता तो कॉन्सेप्ट बघणार. कस्टम ते टाइमनी करू शकतो आपण पण कस्टम ऑप्शन साठी मी हा पॉइंट ठेवला होता. मी म्हणणार एज म्हणणार एज इन इयर्स म्हणू एज इन इयर्स. आता इथे तुम्ही कस्टम फॉर्म्युला लावू शकता ऍज इन using a given data a given column
यू कॅन ऍड सम कंडिशन्स, सम एनिथिंग, म्हणजे तुम्ही ऑपरेशन्स करू शकता आणि तुम्ही कस्टम कॉलम तयार करू शकता. ठीक आहे. तर इथे बघा, इथे सगळे कॉलम्स आहेत. मला कोणता पाहिजे? बर्थडेट नाही पाहिजे, मला एज पाहिजे. राईट, हे एज 1 म्हणून द्या. एज मध्ये गेलो मी, आय से इन्सर्ट. ठीक आहे, इन्सर्टेड आहे ना लक्षात. आणि मी काय म्हणणार, डेज मध्ये, राईट, तर मला इयर्स मध्ये पाहिजे. मी म्हणणार डिवाइड बाय 365 अँड आय से ओके. आलं. आणि मग इथे फक्त मी अगेन जो पण एज आहे किंवा जो पण डेटा टाईप आहे तो डेसिमल मध्ये आहे, आय से होल नंबर्स मध्ये. आलं. हे सगळं क्लिअर. कस्टम कॉलम आपण कुठे युज करू शकतो, तो याच्यासाठी आपण हा एजचा ठेवला. ठीक आहे, कस्टम कॉलम. कॉलम क्लिअर. कुणाला डाऊट परत सांगायचंय? नाही. हा, परत एकदा. हो हो हो, राऊंड अप पण घेऊ एक सेकंड. अरे ते एजचा कॉलम मी रिनेम नाही केलाय. ठीक आहे, रिनेम करतो. समजा हा एजला मी एज, ठीक आहे, कॉलम नेम. सर कॉलम नेम ठीक आहे ना? ठीक आहे. हा, तर बेसिकली आपलं इथपर्यंत आलतं. अजून पाठीमागे, राईट. ते बर्थ डेट परत घेऊ का? ओके, ठीक आहे, मग हा डिलीटच करतो. ठीक आहे, बॅक टू बर्थ डेट. रिक्वायरमेंट समजली ना तुम्हाला काय पाहिजे? येस. तर मी काय करणार, बर्थ डेट, मी गेला डेट टाइम मध्ये आणि मी एज म्हणालो इथे. एज मध्ये इश्यू काय येतोय समजला अगेन मला, कारण डेट टाइम मध्ये नकोय. मी इथे गेला, काय करणार, होल नंबर, राईट. मी इथे होल नंबर केला. ठीक आहे, झालं दोन. ठीक आहे, एज कॉलम क्लिअर इथपर्यंत. मग आता मला काय पाहिजे, दिस इज इन डेज, आय वॉन्ट इन इयर्स, राईट. सो आय गो इन टू ट्रान्सफॉर्म मध्ये जाऊ ना. उगाच दोन ऍड कॉलम मधून जाऊ दाखवू का? ट्रान्सफॉर्म ठीक आहे ना? So I'll go into transform because I want to change in this column itself, right? So I'll go into transform. I'll say, बोला, ऍड कॉलम मध्ये Add column. राईट. इथे बघा, ऍड कॉलम मध्ये कस्टम कॉलम. ठीक आहे. सो आय गो इन टू कस्टम कॉलम. ठीक आहे, कस्टम कॉलम ट्रान्सफॉर्म मध्ये नाहीये. आपण पॉइंट क्लिअर ना? अगेन आता मी इथे येणार, लेट्स से एज इन इयर्स. सो यू कॅन सिलेक्ट अ कस्टम फॉर्म्युला. आता इथे मला सिलेक्ट करायचं आहे कॉलम नेम. सो आय सिलेक्ट एज, नॉट बर्थ डेट. ठीक आहे, सिलेक्ट एज, कारण बर्थ डेटला 60 मध्ये डिवाइड केल्यावर काय भेटणारच नाही. सो आय सिलेक्ट एज, आय इन्सर्ट. ठीक आहे, एज आला. आता मी करणार डिवाइड, जेव्हा एका वर्षामध्ये 365 डेज असतात म्हणून आपण 365 ने डिवाइड करतो. आय से 365 अँड आय शूट एंटर. ठीक आहे, हे आलं असं. सेकंड कॉन्सेप्ट राउंडिंगचा. सो देर इज अ कॉन्सेप्ट, हे राउंडिंग आपण नाही पाहिले, राईट. राउंडिंग मध्ये राउंड अप अँड राउंड डाऊन हे बघू, पण एकदा राऊंडचं दाखवतो कारण ह्याच्यासाठी दुसरा कॉलम लागेल. गोइंग टू राऊंड म्हणजे बेसिकली 4 डेसिमल व्हॅल्यूज आहे. अगेन मला फक्त राऊंड ऑफ करायचं. तर मी काय करणार इथे, मी समजा 2च म्हणतो. ठीक आहे, राऊंड ऑफ म्हणजे काय, म्हणजे यूज काय काय ते फक्त दाखवतो. आय से 2, आय से ओके. डेसिमल मध्ये आहे, बट अजून एक कॉलम तयार झाला, ते ट्रान्सफॉर्म म्हणून करायचं होता. पण ठीक आहे, साइड बाय साइड तुम्हाला समजतं, राईट. आपण हे काय केलंय, आता राऊंड अप आणि राऊंड डाऊनचा पण याच्यावरूनच घेऊ आपण कॉन्सेप्ट, राईट. आय सिलेक्टेड
ते हे समजलं ना, म्हणजे 58चा 59 येथे होणार, ते घ्यायची गरज नाही ना. ठीक आहे. तर एज इन इयर्स, व्हॉट डज राऊंड अप अँड व्हॉट डज राऊंड डाऊन मीन्स. सिम्पल कॉन्सेप्ट आहे. ही जी व्हॅल्यू आहे, राऊंड अप मीन्स दी अपर व्हॅल्यू, त्याला राऊंड करणार. ऍज इन इथे काय येणार, 59 येणार, आणि राऊंड डाऊन मध्ये लोअर व्हॅल्यू, दॅट इज 58 येणार. कसं बघू आपण. सो राउंडिंग, आय से राउंड अप. 58.55 आले. अगेन हे 59 आले, राईट. हे झालं राऊंड अप, म्हणजे तो जो पण डेसिमल आहे, इट गोज इन टू दी अपर व्हॅल्यू ऑफ दॅट. अगेन आय सिलेक्ट एज इन इयर्स, आय से राऊंड डाऊन. क्लिअर. राऊंड अप, राऊंड डाऊन अँड राऊंड ऑफ. आता मी राऊंड ऑफ मध्ये इथे बघा, इथे सिलेक्ट करून ना, किंवा इथे जो स्टेप आहे राऊंडिंगचा, इथे मी एडिट करून म्हणू शकतो की मला 2 नको आहे, मला 4 डेसिमल, आणि मी ओके म्हणालो. सो दॅट विल गिव्ह यू अ न्यूमेरिकल व्हॅल्यू. नाही झालं का? हा, ओके. माय बॅड, माय बॅड. इथे ऍक्च्युली मला 0 करायचं होतं. हो हो, बघू, करू ना. बघा, इथे मी 0 करतो, राईट. इथे मी 0 केला. करू. 2-3 कॉन्सेप्ट राहिलेत, आपण संपू. ठीक आहे, म्हणजे थोडंसं लेट होईल. राऊंड, हा, तुम्ही जे म्हणताय ना, इथे एज इन इयर्स मध्ये पण गेलो मी, आणि इथे पण कुठे गेलं, राऊंडिंग. काय म्हणताय तुम्ही? हा हा हा, हो, त्याच्यावर तो तेच आन्सर आहे. ट्राय करा तुम्ही एकदा. ऍक्च्युली जो मेन 2 कॉन्सेप्ट आहेत ना, ते राहतात म्हणून. एकदा ट्राय करा. कोणाला काही इश्यू असला ना, तुम्ही यूज करा. बट दिस इज बेसिक, राईट. तो एकदा हे पटकन डिलीट करा. हा कॉलम नाही लागणार. जे कॉलम नाही लागणार ते रिमूव्ह करतोय, उगाच पॉवर बीआय स्लो नको व्हायला नंतर, म्हणून. ठीक आहे. हे रिमूव्ह झालं. अजून मी हे पण रिमूव्ह करतो. नॉट रिक्वायर्ड फॉर व्हिज्युअलायझेशन म्हणून रिमूव्ह करतो. ठीक आहे. सो इथपर्यंत सगळ्यांना समजलं ना? तर समजलंच नाही तर फक्त तुम्ही प्रॅक्टिस पण करताय ना साईड बाय साईड. ऑनलाईन स्टुडंट्स, तुम्हाला समजतंय ना? Yes, sir. वायफाय वर कनेक्ट. ओके, विल गो इनटू पॉवर बीआय. ठीक आहे. हे कॉन्सेप्ट क्लिअर, राईट? 2 कॉन्सेप्ट आहेत. तर आपण बघणार आहे आता अपेंड. अपेंड आणि मर्ज ह्याचा बेसिक डिफरन्स काय ते सांगून देतो एकदा. अपेंड म्हणजे असं समजा, फक्त एक इंट्रोडक्शन. ठीक आहे. आता हे वरती काही मी रेकॉर्ड पुट केले, समजा 10 रेकॉर्ड. त्याच्या अपेंड म्हणजे त्याच्या खाली ते रेकॉर्ड होणार, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला स्टॅकिंग पण म्हणू शकतो, राईट. म्हणजे हे 10 रेकॉर्ड आहेत, 11वा जो रेकॉर्ड आहे तो मला खाली पाहिजे. हे झालं अपेंड. अपेंड मध्ये एक मेन गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे जे कॉलम्स आहेत ते इन्क्रीज नाही होते. सो लाईक युअर रेकॉर्ड्स आर इन्क्रीजिंग बट युअर कॉलम्स आर नॉट. सो दिस इज अपेंड. ऑन द कॉन्ट्ररी, मर्ज म्हणजे जर 10 कॉलम्स असतील आणि तुम्ही मर्ज केलं, म्हणजे तुम्ही 2 गोष्टीला मर्ज करताय, सो तुमचे कॉलम्स इन्क्रीज होणार, नॉट युअर रोज.
आपण बघू काय, पण दिस इज द बेसिक कॉन्सेप्ट. ठीक आहे, अपेंड आणि मर्जचं. लेट्स सी कसं करायचं. आता जसं मी आधी सांगितलं होतं, सेल्स डेटाचे 3 टेबल्स आहेत. सेल्स डेटा 2020, 2021 अँड 2022. सो व्हॉट इफ अगेन 3 टेबल्स असण्यापेक्षा जर मी एकच टेबलमध्ये गेलं तर दॅट वुड बी बेटर, राईट? का? या एक्झॅक्टली, तुमची मेमरी पण कमी लागते, परफॉर्मन्स पण इम्प्रूव्ह होतं. सो दिस इज सेल्स डेटा. आता मला अपेंड करण्यासाठी काय यूज करू शकतो ते बघा. कुठे ऑप्शन? होम टॅब, राईट? होम टॅब मध्ये इथे आहे अपेंड क्वेरीज. अपेंड क्वेरीज एज जेव्हा आपण न्यू म्हणतो, आपण युजली न्यूच म्हणतो, कारण एक न्यू टेबल तयार होतो ज्याच्यामध्ये आपल्याला आउटपुट भेटतो. लेट्स ट्राय अपेंड क्वेरीज एज न्यू म्हणालो. दोन ऑप्शन्स आहेत. डू यू सॉरी डू यू वॉन्ट टू अपेंड 2 tables और 2 or more किंवा 3 or more tables? तर आपल्याकडे 3 आहे, 2020, 2021, 2022. सो आय सिलेक्ट 3 or more tables. ओके, आता बघा असा एक तुमचा विंडो ओपन होतो, राईट? आता तुमचा सेल्स डेटा 2020 इज ऑलरेडी बीन सिलेक्टेड. सो हिअर यू हॅव डिफरंट टेबल्स. तर आय सिलेक्ट 2021 अँड आय से ऍड. नेक्स्ट आय सिलेक्ट सेल्स डेटा 2022. आय अगेन से ऍड, राईट? आणि मी म्हणे ओके, एक न्यू टेबल तयार झालाय अपेंड 1. त्याला मे बी तुम्ही इथे रिनेम करू शकता. मी म्हणेल सेल्स डेटा. ठीक आहे, आय से एंटर. आता हे बघण्यासाठी आपण काय करू, लेट से ऑर्डर डेट आहे. मी एक इयरचा कॉलम सिलेक्ट करतो. ऍड कॉलम, आय से इयर. ओके, सो वाय इयर? जस्ट टू चेक की तुमचा ऍक्च्युअली डेटा झालाय का. तर मला काय म्हणायचं ते पण तुम्हाला सांगतो बघा. इयर मध्ये जेव्हा तुम्ही लिस्ट चेक करतात, 2020, 21, 22 तिन्हीचा डेटा भेटलाय का? समजला? हा जो बनलाय टेबल तो काय ऍक्च्युअली, म्हणजे पूर्ण सेल्स फॉर, म्हणजे आता समजा इकडे मी 2020चा होता ना आपण सिलेक्ट केला होता, मी इथे 21चा सिलेक्ट केला आणि मी ओके म्हणालो. सो यू विल गेट डेटा फॉर 2021 एंटायरली. इथे आपण बाकी पण सिलेक्ट करू शकतो, 2022, 2020. अपेंड समजलं? एक सेकंड, अजून एक कॉन्सेप्ट बाकी अपेंडचा. आता इथे तुम्ही Sir, चेक करा. हा, can you repeat all the steps again? येस येस येस, आय रिपीट, जस्ट गिव्ह मी अ मिनिट. एक कॉन्सेप्ट है वो आपको एक्सप्लेन Okay. करना. ठीक है. सो यू विल गो इनटू सेल्स डेटा, राइट? किती कॉलम्स आहेत? you'll see over here 8 columns, right? And there are 999 rows. Entire data set to view. ठीक आहे, इकडे बघा किती आहे टोटल काउंट, 2630, राईट? एवढं क्लिअर? आता ह्या प्रत्येक सेल्स टेबलला तेवढंच असेल. चेक करू आपण वाटलंच तर. मी इथे सिलेक्ट केला 2021 ला. अगेन आय विल गो इनटू कॉलम डिस्ट्रीब्युशन. हा, 1000 आहे समजा, ठीक आहे. मे बी तुम्ही लिहून घेऊ शकता. ते किती होतं? 2600 समथिंग. ठीक आहे, हे आहे 1000. 2022 मध्ये किती आहे? 1000 आहे. ठीक आहे. आता हे सगळं झालं. लेट्स से सेल्स डेटा, म्हणजे जो अपेंड केला आपण टेबल. फिल्टर लागला आहे गेस. एक सेकंड. हा, तेच. एक सेकंड चेक करू द्या मला. नाही, फिल्टर नाही लागला. ओके,
सिलेक्ट कॉलम प्रोफाईल 1000 तर नाही, फक्त 2020चाच डेटा दाखवतोय म्हणून हा 2020 डेटा. एक सेकंड. अपेंड होताना 2020च झालंय. ठीक आहे, परत ट्राय करू. पण 1000 इज नॉट आय एम एक्सपेक्टेड. काहीतरी चुकलंय. गेलो 2020 मध्ये, राईट. परत गेलो होम टॅब. आय से अपेंड क्वेरीज. अपेंड क्वेरीज अस न्यू. ठीक आहे, इथे मी सिलेक्ट केलं. 3 or more tables, right? First table is 2020, दूसरा 2021. I'll say add 2022. परत म्हणणार add. ठीक आहे, म्हणणार ओके. अपेंडचा टेबल आला. नाही, 2021. हा, सेम म्हणजे नाही. इथे बघा ना, मी ऑर्डर डेट मध्ये फिल्टर लावतोय. इथे फक्त लोड मोर जेव्हा तुम्ही म्हणता ना, इनिशियली तर तुम्हाला 2020 दिसतंय. जेव्हा तुम्ही लोड मोर म्हणाले ना, आणि तुम्ही खाली स्क्रोल डाऊन करा एंड पर्यंत, हे बघा. एक सेकंड ना. 2021 आहे, राईट. अजून एंड पर्यंत स्क्रोल करा, 2022 पण आहे. Sir, but in stock date, it's not loading. List may be incomplete. It's not loading. If you load more over here, 2022 is showing to me, na, stock date में. See? Yes, for me, it's. Let me just So check, sir. maybe you would have not clicked on load more, I guess. So initially what happens, if you select on any column, na, so it won't give you entire list. You'll have to load more. And you'll have to load more for every time. प्रत्येक वेळेस So तुम्हाला लोड every मोर करावं table we लागतं. have to load more. Yeah, yeah. Not every table, even every column. Again, if I say product key over here now, it won't be giving me, look, list may be incomplete. So if you scroll down without doing load more, and if you now do load more, right? First of all, it will take time. And then if you load more, you'll get the product keys. So your data is not lost, but only a preview is being loaded, in short. There is no Okay. way to do this altogether. No, actually, I mean, there might be a way, but as far as I know, it is like it. You have to load for every column. हे एकदा मी चेक करतो, because this is not the way. I mean, हा, राईट. सो लेट्स से पहिलं लोड मोर करतो, राईट. आणि मी ओके म्हणतो. आता लोड मोर झालंय. आय चेक कॉलम प्रोफाईल. लिमिट 30 दिसतेय. No, it's एकदा not हे चेक showing. करतो मी, बट तुमचा डेटा आहे ना, तो ऍक्च्युली अपेंड झालाय. इफ यू कॅन ऑब्झर्व, म्हणजे 2022, 20, 21 हे सगळं एका याच्यामध्येच दिसतंय. हे समजलं का? हे मी एकदा चेक करतो काय इश्यू शो होतोय. मे बी ते फक्त काउंटिंग साठी असेल, पण ऍट द एंड तुमचा जितका पण डेटा आहे तो इथे सगळं हे करतोय, म्हणजे शो होतोय. लेट सी, इथे ना एक आपल्याकडे काउंट रोज बघू इथे काय देतं. हे बघा इथे देतो. ठीक आहे. सो काउंट रोज दाखवते. आय डोंट नो, मे बी काय बग असेल किंवा काय असेल.
आय एम नॉट शुअर, पण अगेन तुम्ही काउंट रो साठी बघू शकता. एक कॅल्क्युलेट जाऊ दे, काहीतरी चुकीचं झालंय, पण जे काय आहे ते टोटल रेकॉर्ड भेटतात. ठीक आहे, 3 वर्षाचा म्हणजे पूर्ण सेल्सचा डेटा भेटतात. अपेंड समजलं सगळ्यांना? तुम्हाला समजलं अपेंड? येस टाईप. हा, अपेंड तुम्ही सेम केलं असेल, अपेंड न्यू नसेल केलं, म्हणून तुम्हाला तो जो सेम आहे ना, म्हणजे असं झालं असेल. एक second. तुम्ही अपेंड न्यू सिलेक्ट नसेल केलं, फक्त अपेंड वर क्लिक केलं असेल, बरोबर का? नॉट पॉसिबल. एकदा परत ट्राय करा, एकदा बघा ना तुमचा काय इश्यू आहे. अपेंड न्यू करून तर 998 डायरेक्ट तसंच आहे, म्हणून मग इथे व्ह्यू मध्ये गेला ना तुम्ही, की तुम्हाला शो करू शकतात. एकदा इकडे बेस्ड ऑन एंटायर डेटा सेट करा ना, खाली खाली नाही नाही, तिथं खालचं ऑप्शन. हा, इनिशियली तर हे एवढंच दाखवतं. एकदा कॉलम प्रोफाईल मध्ये जावा. तुम्हाला येतं, माझ्या सिस्टम मध्ये काय इश्यू असतो काय माहित नाही, पण येत. हे बघा, यांना येतं ऍक्च्युली. आता सगळे चेक करू शकतात, त्यांना डेटा प्रोफाइलिंग मध्ये पण येतं काउंट रोज 5600. बघ असेल मे बी. ठीक आहे, तो समजलं ना सगळ्यांना? समजलं ना? अपेंड न्यूज नव्हतं केलं तुम्ही, राईट? हा, ठीक आहे. ऑनलाईन क्लिअर अपेंड. हॅलो Yes, sir. ऑनलाईन स्टुडंट. Yes, sir. ओके ओके, ठीक आहे. आता एक हॅलो हॅलो, काय चालू आहे? एवढं काय चालू आहे डिस्कशन? ठीक आहे, अपेंड क्लिअर ना सगळ्यांना? हा इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे. आपण अपेंड परत एकदा बघा. जो मर्ज क्वेरीज असतात ना, दॅट इज बेस्ड ऑन द कॉन्सेप्ट ऑफ जॉईन्स. बेस्ड ऑन द कॉन्सेप्ट ऑफ जॉईन्स. हे तुम्ही एसक्यूएल मध्ये पण बघणार, पायथन मध्ये पण बघणार. मी उद्या तुम्हाला सांगतो जॉईन्स ऍक्च्युली कसे वर्क होतात, बट आपण मर्ज क्वेरी घेऊ. ठीक आहे, कशावर करू शकतो? हा, बरं, जॉईन पण होतात ना. जॉईन इज बेस्ड ऑन अ कॉमन कॉलम. तुम्ही असेच कोणतेही टेबल जॉईन नाही करू शकत. सो इफ देर आर टू कॉलम्स, दोन्हीचे डिफरंट रोज आहेत, सॉरी डिफरंट कॉलम्स आहेत, तर तुम्ही नाही जॉईन करू शकत. या प्रायमरी की फॉरेन कीचा कॉन्सेप्ट आहे. सो इन डिटेल माझं हेच प्लॅन आहे की आपण जो उद्या लेक्चर बघणार आहे ना, त्याच्यामध्ये जॉईन्स बघू. एसक्यूएल मध्ये तुम्ही शिका, पण इथे जर येतोय कॉन्सेप्ट तर इट शुड बी क्लिअर. ठीक आहे, तर हे बघा, हा प्रोडक्ट कॅटेगरी की आहे इथे, आणि देर इज अनदर टेबल प्रोडक्ट सब कॅटेगरी टेबल, याच्यामध्ये पण प्रोडक्ट कॅटेगरी की आहे. ठीक आहे, तर आपण या दोन टेबल्सला जॉईन करणार आहे ऑन द बेसिस ऑफ विच कॉलम? प्रोडक्ट कॅटेगरी की, राईट? कारण इथे पण प्रोडक्ट कॅटेगरी की आहे, आणि प्रोडक्ट कॅटेगरीज मध्ये पण प्रोडक्ट कॅटेगरी. नाव इन प्रोडक्ट कॅटेगरी की, इथे तुमचा जो हा प्रोडक्ट कॅटेगरी आहे की आहे, दॅट इज प्रायमरी की. वाय? बिकॉज दॅट इज युनिक. म्हणजे दोन कॉन्सेप्ट, युनिक प्रायमरी की म्हणजे इट इज युनिक अँड नॉट नल. सो देर आर टू कंडिशन्स टू बी मेट फॉर अ प्रायमरी की. युनिक म्हणजे सेपरेट व्हॅल्यू पाहिजे प्रत्येकाची एक, दुसरी नल व्हॅल्यू नाही पाहिजे. सो दिस इज द बेसिक कंडिशन फॉर युनिक की, सॉरी फॉर प्रायमरी की. तर ही झाली प्रोडक्ट कॅटेगरी टेबल मध्ये प्रायमरी की, प्रोडक्ट कॅटेगरी की. प्रोडक्ट सब कॅटेगरी की मध्ये जर तुम्ही चेक केला प्रोडक्ट कॅटेगरी की, इथे जरी तुम्ही होवर अराउंड केलं ना, येत होत. बेसिकली व्हॉट आय वॉन्ट टू से, ठीक आहे, मी फिल्टर लावून दाखवतो. जर इथे वन सिलेक्ट केला ना, तर यू विल गेट मल्टिपल ऑप्शन्स, more than one, right? So can we say this is foreign key in some other table? इथे जी प्रोडक्ट कॅटेगरी Yes. कॅन वी से दिस इज अ फॉरेन की इन अनदर टेबल, राईट? बिकॉज दिस इज रिपीटेटिव्ह. कुठे सेम नाहीये, एकच व्हॅल्यू नाही ना वनची, बघा रिपीट होत आहे. ठीक आहे, क्लिअर एवढा कॉन्सेप्ट? आता आपण जॉईन कसं करू ते बघू. बघा, जॉईनचा टेक्निकल कॉन्सेप्ट जरी नाही ना समजला तरी हे समजून घ्या.
आपण कसं करतो. आय से प्रोडक्ट कॅटेगरी स्किल आम्ही सिलेक्ट करतो. अगेन होम मध्ये इथे एक ऑप्शन आहे एंड मध्ये मर्ज क्वेरीज, राईट. आय से मर्ज क्वेरीज ॲज न्यू. बघा काहीतरी ओपन झालंय. ठीक आहे. आता इथे प्रोडक्ट कॅटेगरीज लुकअप टेबल ऑलरेडी आहे कारण दॅट इज सिलेक्टेड. नाव यू हॅव टू सिलेक्ट दी अदर टेबल विच यू वॉन्ट टू यूज. इथे मी काय करणार, ड्रॉप डाऊन केलं तर प्रोडक्ट सब कॅटेगरीज, राईट. इथे सिलेक्ट केलं, दोन्ही सिलेक्ट झालं. आता जॉईन नाही होणार. काय नाही होणार, यू हॅव टू सिलेक्ट ऑन विच कॉलम, राईट. सो फर्स्ट इज दोन टेबल सिलेक्ट करणं. सेकंड स्टेप इज ते जे कॉमन कॉलम्स आहेत प्रायमरी आणि युनिक कीचे ते सिलेक्ट करणं. तो इथे आहे प्रोडक्ट कॅटेगरी, मी या कॉलमला सिलेक्ट करणार फर्स्ट टेबल. आणि दुसऱ्यामध्ये इथे पण प्रोडक्ट कॅटेगरीज, प्रोडक्ट सब कॅटेगरी केला नाही ना, तर मी प्रोडक्ट कॅटेगरीवर सिलेक्ट करणार. नाव देर इज अन ऑप्शन ओव्हर हिअर जॉईन काइंड. बघा इथे ड्रॉप डाऊन केलं तर नंबर ऑफ जॉईन्स आहेत. हे काय आहेत आपण बघू, पण जस्ट फॉर अ टाइम बिंग असं समजा आपण इनर करू. का माहितीये का, इनर म्हणजे दोन्ही टेबल्स मधले जे पण मॅचिंग किंवा कॉमन रेकॉर्ड आहेत ते आपल्याला भेटतं. ठीक आहे, जस्ट फॉर अ रेफरन्स. समजलं नाही काय इश्यू नाही, उद्या आपण जॉईन्स इन डिटेल बघू. पण मर्ज आपण कसं करतो ते मला दाखवायचं इथे. ठीक आहे, तर इनर जॉईन केलं आपण. ठीक आहे, इथे मेन्शन पण केलं ओनली मॅचिंग रोज. आणि इथे दाखवतंय पण बघा, द सिलेक्शन मॅचेस 4 ऑफ 4 रोज, म्हणजे तुमचे फक्त 4 रेकॉर्ड दिसणार कारण 4च रेकॉर्ड तुमचे मॅचिंग आहेत दोन्ही टेबल्स मध्ये. ओके. ठीक आहे, आणि इथे बघा इथे काहीतरी हे झालंय प्रोडक्ट सब कॅटेगरी लुकअप, आणि हा एक सिम्बल आहे. यू जस्ट हॅव टू सिलेक्ट दिस सिम्बल. तर इथे विचारतो कोणते कॉलम्स तुम्हाला पाहिजे आउटपुटमध्ये. मी कोणता डिसिलेक्ट केला तर तो कॉलम नाही दिसणार, पण मी आता म्हणतो सिलेक्ट ऑल कॉलम्स अँड आय से ओके. समजतंय. जॉईन्स काय ते आपण बघू, पण मर्ज कसं करायचं पॉवर बीआय मध्ये ते समजलं. ठीक आहे ना, तुम्हाला समजलं ना. दिसतच नाहीये, थोडस असं बसा ना. ठीक आहे, हा ठीक आहे. मर्ज समजला ना सर्वांना. मी इथून डिलीट करतो. अगेन परत एकदा घ्यायचं आहे का. Yes, sir. Yes, sir. ठीक आहे, परत एकदा एकदा हे करू, लगेच पटकन बघू आपण. ठीक आहे, तर मला काय करायचंय, प्रोडक्ट कॅटेगरीज टेबल आणि प्रोडक्ट सब कॅटेगरी मध्ये जॉईन किंवा मर्ज करायचंय. सो आय सिलेक्ट प्रोडक्ट कॅटेगरीज. आय गो इन टू होम टॅब, मर्ज क्वेरीज, मर्ज क्वेरीज एज न्यू. एक विंडो ओपन होईल अशी. ठीक आहे, प्रोडक्ट कॅटेगरीज इज सिलेक्टेड. आय सिलेक्ट दी अदर कॉलम, in this case product subcategories. Second step, selecting the columns, right, unique and common म्हणू शकतो, but it is better technically तुम्ही म्हणा unique and foreign key. आणि मग इथे ड्रॉप डाऊन मध्ये यू हॅव टू सिलेक्ट विच काइंड ऑफ जॉईन. तर मी आता इनर म्हणतो, हे तुम्ही चेक करा बरं. आणि आय से ओके. आणि मी इथे हे सिलेक्ट करेल, कोणते कॉलम सिलेक्ट करायचे ते. आय से ओके. ठीक आहे, विल गेट दिस आउटपुट. आता हा जो आउटपुट आहे ना, इथे बघा 5 कॉलम्स आहेत, 37 रोज झालेत. ऍज इन प्रोडक्ट कॅटेगरीज मध्ये ना 4 रोज आहेत, सब कॅटेगरीज मध्ये किती आहेत, 37 रोज आहेत. तर ते कसं झालं ना, ते कॉन्सेप्ट आपण उद्या बघू. पण मर्ज क्वेरी समजली ना कसं करू शकतो आपण, जॉईनिंग येते. आणि मर्ज क्वेरीज मध्ये अगेन इफ यू विल ऑब्झर्व, लगेच लगेच संपवतो आपण. इथे 2 कॉलम्स आहेत आणि सब कॅटेगरीज मध्ये 3 कॉलम्स आहेत. तर तुम्हाला मर्ज मध्ये कॉलम ऍड होताना दिसत आहेत काय, बघा इकडे 5 कॉलम्स आहेत. सो मी जसं सांगितलं होतं, अपेंड मध्ये तुमचे रोज इन्क्रीज होतात, कॉलम्स रिमेन सेम. बट मर्ज मध्ये किंवा जॉईन्स मध्ये तुमचे कॉलम्स जे आहेत, सॉरी रेकॉर्ड जे आहेत ते सेम राहतात आणि तुमचे कॉलम्स इन्क्रीज होतात. इथपर्यंत क्लिअर.
ठीक आहे. ऑनलाईन क्लिअर सगळ्यांना? Yes, sir. ठीक आहे. सो दिस इज इट फॉर द डे. Sir,